वाटलं तुम्हाला? तबला वाजवणार कशा हात असा करतात, मान बिन पण हलवतात एकदम असं एकदम एकदम जोश मध्ये एकदम येतात ते. आई आता गाणं घालते तू ना गाणं ते आहे ना देव माझा विठू सावला. बोल मग तुम्ही काय वाजवता? बोल गाणं बोल. 2 ओळी बोल फक्त. काय मी सूर लावतो, मी बरोबर सूर लावतो का सांगा? हा मग तू बोल तरी. 1 2 3 स्टार्ट. चला चालू. मला पण नाही कसं वाटलं? शो कसा वाटला? तर लाईक आणि शेअर करा सर्व. इकडे बघा एंट्री झाली आहे कोणाची आता? औषधवाल्याची. हे बघा मुंबईवाल्यांनी मला सांगा, मी तर पहिल्यांदा बघतो. दाखव एक ते दाखवा. इकडे आणा. बाप रे, महिन्याभराचा सॅलड व्हायचा ह्याच्यात काकडीमध्ये. हे बघा ही केवढी मोठी काकडी. 2 किलो. आता समजायचं असेल ना, बघा हे कसं ठेवलंय बघा. मम्मीच्या डोक्यापासून ते हाताच्या ह्याच्यापर्यंत 1 फुटाची काकडी. आणि वजन काय आहे? मी आहे म्हणून पकडलाय. मग मी तू एका हाताने पकड बघूया. हे काकडीचा राजा. ह्याला काय म्हणता तुम्ही? काकडी. मग खातं कोण एवढं पण मला सांगा? एका टायमाला कापलं तर संपतं हे? जाम जण नसली की मग नाही खपणार. बापरे हो, केवढं मोठं आहे. भरपूर पाहिजे. आणि हे कसं किलो मागे देतात का नग मध्ये देतात हे? छोटी असली तर किलोवर देतात ना. आणि हे हा मोठा कितीला? 100 50 150 रुपये 40 रुपये घेतात. हे 10 रुपयाला? भावेला त्याची काढले ना आम्ही 20 रुपये 40 रुपयाला. या 10 रुपयाला. शेताला 10 रुपयाला. शेतातली चांगली ना मग? हा ही पिकवले डोंगरावर ठेवते. मस्त एवढा मोठा शेतात पिकवलेले आहेत. मोठ्या अशा एवढ्या लांब इथून तेवढ्या एवढी अशी जाडी असते. ताई मोठे होते. मस्त. हॉटेलवाल्यांना चांगले सॅलड बनवणार आहे ना मम्मी? काकडीचे काय काय प्रकार होतात? काकडीचे वडे होतात. काय होतं? वडे, तवशाचे वडे करतात. काकडीचं ते हे पण बनवतात ना पूर्वी कोकणी पद्धतीचं. काकडीचं काय बनवायचं ते? धोंडस. या सर्व रेसिपी आपण बनवल्यात ना? चेक करा शुभांगी कीर धोंडस रेसिपी, शुभांगी कीर काकडी रेसिपी, असे सर्व येतील तुम्हाला. आम्हाला कसं सर्व आठवतं ना आता ते. आणि आम्ही बनवून का नाही दाखवत? मग मम्मीला मधीत बनवायला ठेवला ना की मम्मी लगेच बसायला जाते. एक तर कंबर दुखते, नाही तर एनर्जी ड्रॉप होते. म्हणून आम्ही रेसिपीज बनवत नाही. म्हणून मम्मी पण एका जागेवर तुम्हाला अशी बसलेली दिसते. असं काय आवडीने बसत नाही, मजबुरीने. म्हणजे असं बसायला लागतं ना, दमायला होतं म्हणून. आता आपण ही इकडे कोणती प्रथा करतो? ही इकडे आमची गावची जुनी प्रथा आहे. गौरबाई म्हणजे माहेर करीन. माहेराला येते गणपती आल्याच्या नंतर. गौराई पण माहेर यायला पाहिजे ना, त्याची बहीण. मग ती माहेर येते 3 दिवसांनी. ती माहेर आल्याबरोबर तिला पहिलं पाळण्यात बसायला लागतं. मग ती पाळण्यात बसली मग तिला गीत गायचं. येतय माहेराला, येतय माहेराला, उलटा रसनाबाई पंचार ते करा. पाय बरं आता करा. हात चला. गौरी या. आता इथे आपण काय परत आता करतोय? नवरात्रामध्ये देवी बसली की त्या दिवसापासून आम्ही म्हणजे नवरात्रीचं ते स्तवन करतो. त्या स्तवनाला पहिला नमन म्हणतो आणि त्याच्यानंतर आम्ही एक गोष्ट सांगून त्याची कथा सांगतो. कथा सांगणार तुम्ही आता? पण ती गाण्याच्या ह्याच्यात, गाण्या स्वरूपात पण. आणि 1-2 शब्द काही गोष्टीचे हवे असतील तर ते पण सांगतो. तर थोडंसं सांगेन, जास्त नाही सांगणार. थोडंसं आम्हाला पहिला नमन घेणार, तो 2 चरण नमनाचे बोलणार. त्याच्यानंतर ती गोष्ट सांगणार. चालेल. करू सुरुवात. श्री गजानन महाराज की जय. उदो उदो गंबाबाई, उदो उदो गंबाबाई, उदो गंबाबाई, हरे रामाये. उदो गंबाबाई, उदो गंबाबाई,
हाक मारली. आणि गजाननाला तिने सांगितलं की बाळा तुझ्या आवडीचं काय असेल चीज ते मला तू सांग. त्या गणेशाला काय जमणार नाही ना, म्हणून गणेशाने काय केला, गणेशाने उंदीर बोलविला. गणपतीला पाचारली भवानी. नाही त्यांना आता पाठवायचे नाही पुढं समजलं. देवाची स्टोरी सांगायची ते म्युझिक ऍड करून गाणं म्हणून. जरा इंटरेस्टिंग वाटतं ना हा ऐकायला. म्हणजे असं ऐकलं की बोर नाही होणार माणसं. कॅटेगरी पाहिजे तो वेगवेगळ्या कॅटेगरी वेगवेगळ्या प्रकारे होतं. आता ते आणि आता टाइम हे फक्त आपण डेमो घेतलं त्यांच्याकडे, झलक दिली. तुम्हाला बघणाऱ्यांना आवडले की मग मोठी झलक घेऊ. आता इथे आपण काय करणार आहोत? आता उकडीचे वडे. उकडीचे वडे. आज गौरीचा व्यवसाय आहे ना, त्याच्यासाठी आम्हाला सुपात टाकायला एवढं लागतात, म्हणजे सगळे पदार्थ लागतात. आणि आता उकडीचे वडे मी बनवून दाखवते तुम्हाला. हा आता साधा आपला पाणी ठेवलंय 2 ग्लास. आता त्याच्यात हा गूळ टाकणार, मीठ टाकणार, थोडा चवीनुसार आणि हळद टाकणार. आणि नंतर हा पीठ टाकून त्याच्यात कालवणार. उकडणार तो. हा पीठ कसला आहे? हा पीठ भाकरीचा पीठ, तांदळाचा आहे. फक्त तांदळाचं पीठ. तांदळाचा पीठ आहे. तांदूळ धुवून सुकत लावून आपले सगळं असं कडकडीत वाळवून हा पीठ चक्कीतनं दळून आणलेला. तर तो ह्याच्यात टाकून उकडीचं वडे बनवतो. अच्छा. म्हणजे हे गावची तुमच्या इकडची पद्धत भोनांची. बरोबर. अलिबाग बोलण्याची पद्धत. हा. हे माहेरीच करायचं असं की सासरी नाही. चालतो? ही माहेरी ती आपण आता संध्या दुपारी येईल ती तिचा आता गणपती आहे म्हणून, नाही तर ती आधीच 2 दिवस आली असती ना. पण आता घरात तिचा चतुर्थीचा गणपती असल्यामुळे तिला यावं नाही भेटे ना. असं होतं. तिच्या घरात पण गणपती, माझ्या घरात पण गणपती. मग तिला आता ते तिथून इथं आपली तर 2 दिवस राहता येणार नाही ना, त्याच्यामुळे ते आता सूप ववसालाच येणार, वसणार आणि मग परत सूप घेऊन जाणार. अच्छा. गरम आहे ना खूप? गरम वापा निघतो. किती स्पीड मध्ये करतायत बघा ते, जसं की मशीन चालू आहे असं वाटतंय बघा. नमस्ते. आज काल गौर आली ना, आज गौरीचा हौसा आहे. मग आता गीता दाखवणार आहे कसं हौसा तयार करायचा. तो सर्व मुलींना माहिती पडेल ना हौसा कसा तयार करतात. हौसलेल्या मुली असतात ना, ते आज हौसा करतात गौरीजवळ. आणि वडे बनवले जातात. वडे बनवले जातात, बाकी सगळी तयारी. इकडे नैवेद्याला बघा प्रत्येक घरातून वडे आले. तर किती झाले वडे? बघा एवढे झाले. आणि मस्त असं टम्म फुगतायत वडे बघा. बघा आमचे वडे कसे फुगतायत. अलिबागचे वडे. उकडीचे. आता मी अलिबागमध्ये येऊन ना एडिटिंग कुठे करतो नाही ते तुम्हाला दाखवतो. हा त्यांचा हॉल आहे बघा, एवढा मोठा हॉल. आणि मग 12x16 बघा माहिती पाहिजे. आणि इकडे हा मिडल रूम 8x12चा. आणि आता आम्ही चाललो वरती. इकडे कसं आम्ही जाऊ शकतो, मम्मी नाही होऊ शकत इकडे. जायचं वरती असं हवं तर हे पण पकडू शकतो आपण. चला आता आम्ही असं वरती येतो बघा. आलो वरती आणि मग समोर दाखवतो तुम्हाला कुठे एडिटिंग करतोय मी बसून. हे बघा इकडे चेअर टेबल मला काकाने लावून दिले. आणि इकडे आपला व्हिडिओ बनतोय बघा. 86% व्हिडिओ झालाय. एकदम मोठा रूम आहे तुमचा. हा 7x12. 7x12 ना. आणि हा इकडे वरती माला आहे 20x12. बापरे. आणि इकडे बाहेर चांगला दिसतो ना हे. हा तिकडे सगळं बिर्ला कंपनी वगैरे आणि शेती आणि डोंगर वगैरे सालाव साईड रेवदंडा बीच. हे तेच नारळाचं हे माड ना तिकडे तुम्ही चढला होता. हो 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 हो. नारळी गॅलरी हे एवढा हॉल मोठा. मस्त. म्हणजे खाली तेवढं मोठं वर हे स्टोरेज रूम झालाय सर्वांचा मोठा. ते सगळं आमचं राहिलेलं खालचं सामान सगळं वर. हा इथे बघा पेप्सीची बाटली असते 1/2 लिटरची. हा त्या प्लॅस्टिकच्या बाटलीमध्ये ते पॉईंट असतात ना खालचे, ते पॉईंट थोडे थोडे कट करायचे, त्याच्यात काकडी टाकायचे आणि ते घातल्याच्या नंतर ते टाईट करायचे, ठोकायचा. नंतर त्याला थोडासा गरम ह्याने इस्तवून किंवा गॅसवर गरम करायचं. हवेला टाईट होते, तो अजिबात थांबणार नाही. दोरीची गरज नाही. हा नाही तर दोरीचे कसे सुटतात. आता ह्याला काय बघा तुम्ही कसा पण
आणि त्याला फुलोरा पण चांगला आलाय. हे बघा एकदम, हा ते आतमध्ये बघा ते पूर्ण बॉटल म्हणजे पूर्ण कट नाही केली तुम्ही त्या नाही, बॉटलला. नाही, ते पॉइंट असतात ना, पॉइंट, हा त्याला कट केलं त्याला cut केलं. मग परत त्याला गरम केलं. हा काटे आहे काकडे टाकायचे आणि त्याला गरम करायचे, पण त्याला पुचला होता काय, कशाला तो हाताला लागणार नाही काय नाही काय. बघा ही एक आयडिया तुम्हाला नवीन आयडिया माहिती पडली का? आणि चांगली असं कडक आहे एकदम, सुटणार नाही, सुटणार नाही. तुटेल पण सुटणार नाही है ना. तुटलं की संपलं मग. हा फक्त हे जर खराब जर झालं तरच. हे कशाला खराब होतं, हे नाही होणार खराब. आपण घरी असं बनवलं की मस्त. अण्णांना मी आयडिया दिली खालच्या आणि अण्णा हे बनवून दिलं मला. वा वा वा, कारण ते छान. आम्ही घर बांधला ना तिथे, हा त्याच्या घराला हे आम्ही तिथे बनवलं. आज आयडिया तर व्हायरल होणार आहे सर्व इकडे आता. अलिबाग पासून आले आम्ही, सांगूया ते व्हायरल. छान गेली. आता बघा इकडे आम्ही अपलोड करणार, इकडे आम्ही बनवणार आणि इंटरनेट कनेक्शन अपलोड करायला आम्ही परत ह्यांच्या नातेवाईकांकडे जाणार कुठेतरी, ते पण तुम्हाला दाखवतो बघा मी. आता ह्या काकांनी दिलं असतं पण कसं घरी वापर नसतो ना जास्त. पूर्ण नसतं. आता नवीन पीस निघायला लागले ना, ते एखादं घ्यायचे बघू आता. पावसासारखं वाटतं, पोचू आपण चल. हे पण सर्व ओळखीचेच घर ना. हो, हे आपली बाग इथे राहते ना. ओसा भरायचा कार्यक्रम आहे ना. होय. ओसा कसा भरतात आणि मुलींनी कसा भरायचा, एकदा ओसा झाला आपला ना, दरवर्षी गणपतीजवळ ओसा करायला लागतो. ते अशा प्रकारे करतात. अशा प्रकारे करतात. त्या कशा प्रकारे यायचे आता ती दाखवते. काजल शिकून घे. केळी ठेवली, फळं ठेवतात सर्व, एक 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 वस्तू ठेवतात आहेत ना. चलो चला मम्मीला बसू दे गणपतीकडे. गणपतीकडे बसते की ओसून या पटकन. चला तुला बोलते ओमकार. या या. कुठला काढू ते मोठा? कुठे इकडे करणार? तिथे गवर असतो. गवर आहे ना. वा वा, गणपती बघा कसं मस्त आहे आतमध्ये. गणपती छान आहे त्यांचा. तुझा सोन्याचा मलकांबीचा जन्मदुगीचा ऐगोरे तुझा ओसडे तुझा तुझा सोन्याचा माझा कांबीचा ठेवता तुझा. माझा कांबीचा ऐगोरे तुझा ओसडे तुझा तुझा सोन्याचा माझा कांबीचा ऐगोरे तू. असा असा दिसतो. असं असं याचा सांगून घे 5 वेळा खालच्या. आई गौरे तू चावसा दे तू चा तुझा सोन्याचा माझा कांबीचा. आई गौरे तू चावसा दे तू. कमलाकर पांडुरंग झावरे यांच्या घरी आपण हौसाला आलो. गौरीच्या औषधासाठी आले. चला पाऊस आला, साईडला उभे राहण्याचा. चला पटकन चला आलो. फोटो काढूया ना मस्त.